आज आपण अळूचं फतफतं किंवा पातळ भाजी म्हणतात ती बनवणार आहोत. पहिल्यांदा आपण अळू घेणार आहोत. सध्या पावसाळा चालू आहे तर एकदम मऊ लुसलुशीत असं अळू बागेमध्ये आलेलं ते आम्ही काढायला गेलेलो. हे बघा सगळं काढून आणलेलं आहे अळू. हे पांढरं आहे अळू. तुम्ही ह्याला तेरं पण म्हणतात आमच्याकडे इकडे. तुम्ही हवं असेल तर काळं पण मिळतं दुसरं, ते पण घेतलं तरी चालेल. आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे आपण आज अळू काढलेलं आहे. आमच्याकडे कोकणात ना वरच्या वर पावसाळ्यामध्ये अळू बनवलं जातं घरोघरी. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, ही अळूची जी पानं आहेत ती आपल्याला साफ करून घ्यायची आहेत. त्याच्यासाठी मी काय करणार आहे बघा, पान आहे ना पहिल्यांदा कापून घ्यायचं. आणि आता हे जे देठ आहेत ना हे सोलून घ्यायचे असतात व्यवस्थित. वरचं सगळं जे साल आहे ना हे काढून घ्यायचं. अशा पद्धतीने ओढलं ना की सगळं साल निघून जातं वरचं. अशा पद्धतीने देठ सगळे सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. पानं वेगळी करायची आणि देठ वेगळे करायचे. हे स्वच्छ असं धुवून वगैरे घेतलेलं आहे मी अळू. हे बघा सगळे देठ असे सोलून घेतलेत आणि पानं आपण वेगळी करून घेतलेली आहेत. आता ही आपण चिरणार आहोत. हे अशा प्रकारे चिरून घ्यायची सगळी पानं. पानं अशी बारीक चिरून झाल्यानंतर आपण देठ चिरून घेणार आहोत. सगळी पानं चिरून घ्यायची, त्याच्यानंतर सगळे देठ चिरून घ्यायचे. अशा पद्धतीने. आणि बघा आता सगळं आपलं पाला, अळूची पानं आणि देठ सगळं चिरून झालेलं आहे. आता आपण फोडणी घालणार आहोत. पहिल्यांदा थोडं तेल घालून घ्यायचं. 1 डाऊलभर तेल घातलेलं आहे. आतमध्ये मोहरी घालायची, थोडासा हिंग घालायचा आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच आपल्याला आतमध्ये कांदा घालायचा आहे. कांदा एकदा परतून घ्यायचा छान असा. त्याच्यानंतर मी 1 वाटीभर हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, हे घालून घ्यायचे आहेत. पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भिजवलेलेच आहेत हे पण घालून घ्यायचे आहेत. आणि ह्याला जरा 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. 5 मिनटानंतर आपण आतमध्ये अळू घालणार आहोत. हे अळूचे देठ आहेत ना हे पहिल्यांदा सगळ्यात खाली घालायचे आणि त्याच्यावर लगेच पाला घालायचा. सगळा पाला मी आतमध्ये घालतीये. जरा जास्तच आहे पाला, त्यामुळे पहिल्यांदा थोडीशी वाफ काढून घेणार आहे, म्हणजे थोडं आतमध्ये दाबलं जाईल. ते थोडं शिल्लक राहिलं आहे माझं अळूची पानं जी चिरली होती ना ती थोडी वाफ काढून घेतली ना आणि थोडंसं ढवळलं की ते खाली बसणार. आणि जी उरलेली पानं आहेत ती पण आतमध्ये मी घालते आता. आणि आता मी 1.5 वाटी पाणी घालते इथे. आणि वर झाकण ठेवून 1 वाफ काढून घ्यायची. जसं जसं अळू शिजत जाणार ना तसं तसं अळू खाली बसत जाणार, कमी कमी होत जाणार ते, म्हणजे आतमध्ये आळत जाणार ते. हे बघा आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बऱ्यापैकी अळू वाळलेला आहे बघा, दिसतंय. ढवळून झाल्यानंतर आतमध्ये मी इथे एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे कापून, तो घातलेला आहे. इथे कोकम घेतलेले मी 7-8 कोकम घातलेली आहेत. तुम्हाला जर कोकम घालायची नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ पण घालू शकता. त्याच्यानंतर आतमध्ये हळद घालायची आहे, मिरची पावडर आणि मीठ घालते इथे मी. आणि हे सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं.
आणि आतमध्ये आता मी इथे 1.5 वाटी पाणी घालते आणि याला आपण झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मी इथे 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत, कारण आतमध्ये वाटाणे शेंगदाणे वगैरे आहेत, त्यामुळे 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत मी. इथे मी 1 मूठ लसूण घेतलेली आहे. ही लसूण आपल्याला चेचून घ्यायची आहे. आणि आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलावर जी लसूण आपण चेचली आहे ना ती घालून घ्यायची. लसूण छानपैकी भाजून घ्यायची. जास्त तांबूस वगैरे करायची नाही आहे, थोडीशी 1-2 मिनटं परतून घ्यायची. आणि जे आपलं अळू आहे शिजलेलं, आपण 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, ते छानपैकी शिजून आलेलं आहे. हे अळू त्याच्यावर ओतून घ्यायचं. हे बघा, हवं असल्यास मीठ, थोडं कमी होतं मीठ, त्यामुळे मी अजून वरून मीठ घातलेलं आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गूळ घालू शकता. मी इथे गूळ वापरलेला नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला थोडं. अशा प्रकारे आपलं अळू बनवून तयार झालेलं आहे. पातळ अळूची भाजी किंवा फतफद म्हणतात, अळूचं फतफद तयार झालेलं आहे. नक्की करून बघा.